लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक मंडळाची निवडणूक वादामुळे चांगलीच गाजत असून लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाची सरशी होताना दिसत आहे. पुन्हा बँकेची एक हाती सत्ता काँग्रेसकडेच असणार आहे तर 19 जागेसाठी होणाऱ्या या निवडणुकीत 70 उमेदवार मैदानात होते. तर निवडणुकीसाठी 117 अर्ज यावेळी दाखल करण्यात आले होते आणि अर्जाची छाननी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी केली आणि भाजपच्या गोटात अस्वस्थता पसरली आहे कारण अर्ज छाननीमध्ये भाजपच्या सर्व उमेदवारांचे अर्ज हे बाद ठरले. काँग्रेसच्या बंडखोर उमेदवारांचे अर्जही बाद ठरले होते. तर निवडणुकीपूर्वीच काँग्रेसची जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर पकड मजबूत होणार आहे आणि हे दिसून येत आहे. तर बेबाकी प्रमाणपत्र आणि इतर कागदपत्रे काढताना विरोधी उमेदवारांना अनंत अडचणी आल्या आणि छाननीच्या दिवशीच बाकी भरल्याने भाजपच्या अनेक उमेदवारांचा उमेदवारी अर्ज हे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी बाद ठरवला तर सहकार बोर्डाची थकबाकी असल्याचंही उमेदवारी अर्ज बाद करण्यात आला. तर भाजपने सर्व जागा लढविण्याचा निर्णय घेत यावेळी मोर्चेबांधणी केली. आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वात आमदार रमेश कराड यांवर बारीक लक्ष ठेवून होते मात्र अर्ज सादर केल्यानंतर झालेल्या छाननीमध्ये भाजपच्या सर्व उमेदवारांचं अर्ज हे बाद ठरलं आहे. त्यामुळे भाजपच्या गोटात प्रचंड नाराजगी आहे आणि सत्ताधाऱ्यांनी लोकशाहीचा खून केला आहे याची तक्रार आम्ही राज्याचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्याकडे करणार आहोत. तसेच केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्याकडे तक्रार करण्यात येणार असून यात अर्ज बाद करणाऱ्या सरकारी यंत्रणेच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्याची परवानगी मागणार असल्याचंही माहिती रमेश कराड यांनी दिली आहे.